हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ एम पी एस सी गुरु ऐकताय ना? रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. 14 एप्रिल हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस, त्यानिमित्तानेच सध्या आपण त्यांचे विचार ऐकतोय. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी विचाराने करूया. मी अशा धर्माला मानतो जो धर्म स्वतंत्रता, समानता आणि बंधुता शिकवतो. मित्रांनो, हा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक विचार. मित्रांनो, आपण दिनविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू, काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या इतिहासात कोरल्या गेल्या आहेत त्यांचा आढावा या दिनविशेष सत्रात घेत असतो. आत्ताचा क्षण हा पुढच्याच सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला अजरामर होत असतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. आजच्याच दिवशी 1382 रोजी मेवाडचा महापराक्रमी राजा संग्राम सिंग उर्फ राणा संग यांचा जन्म झाला. त्याने 1409 ते 1428 या कालावधीत 19 वर्ष मेवाडवर राज्य केलं होतं. आजच्याच दिवशी 1720 साली बाळाजी विश्वनाथ भट यांचं निधन झालं. हे मराठी साम्राज्याचे पहिले पेशवे पंतप्रधान होते. 1707 पासून पुढे 1720 पर्यंत म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत बाळाजीने छत्रपती शाहू महाराजांची एकनिष्ठपणे सेवा केली होती. छत्रपती शाहू महाराजांनीच बाळाजीला पेशवेपद दिले होते. त्यांचा जन्म 1 जानेवारी 1662 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1871 साली लेखक, भाषांतरकार, पत्रकार, संपादक, अनुवादक, निबंधकार व कोशकार वासुदेव गोविंद आपटे यांचा जन्म झाला. महाराष्ट्र साहित्य परिषदेतील ग्रंथालयाला वा गो आपटे यांचे नाव देण्यात आले आहे. या ग्रंथालयात 50,000 हून अधिक जुने नवे ग्रंथ, दुर्मिळ नियतकालिके, सर्व प्रकारचे कोश व संदर्भ ग्रंथ आहेत. त्यांचा मृत्यू 2 फेब्रुवारी 1930 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1906 रोजी महामहोपाध्याय पंडित महेशचंद्र न्यायरत्न भट्टाचार्य यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 22 फेब्रुवारी 1836 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1910 रोजी सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक पू भा भावे यांचा जन्म झाला. पू भा भावे यांनी 17 कादंबऱ्या, 5 नाटके, 14 लेखसंग्रह आणि 2 प्रवासवर्णने लिहिली आहेत. त्यांनी आत्मचरित्रही लिहिले आहे. ते सौंदर्यवादी लेखक होते. त्यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1980 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1817 रोजी फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ चार्ल्स मेसियर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 26 जून 1730 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1997 साली पूर्व प्राथमिक प्रवेशाकरिता पाल्य अथवा पालकांच्या मुलाखती घेण्यास मनाई करण्याची तरतूद असणारे विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आले. 1917 साली सलामीचे फलंदाज तसेच डावखुरे मंदगती गोलंदाज विनू मांकड यांचा जन्म झाला. भारताच्या पहिल्या कसोटी विजयात त्यांनी 12 गडी बाद केले होते. त्यांचा मृत्यू 21 ऑगस्ट 1978 रोजी झाला. 2001 साली नॅसकॉमचे अध्यक्ष देवांग मेहता यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 10 ऑगस्ट 1960 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1943 साली केंद्रीय मंत्री सुमित्रा महाजन यांचा जन्म झाला. त्या 1989 सालापासून इंदूर मतदारसंघामधून सलग 8 वेळा निवडून आल्या आहेत व सध्या सर्वाधिक काळ लोकसभा सदस्य राहिलेल्या महिला आहेत. 2006 साली कन्नड चित्रपट अभिनेता तसेच गायक राजकुमार यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 24 एप्रिल 1929 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1954 साली मार्क्सवादी विचारसरणीचे पथनाट्यकार, लेखक, दिग्दर्शक, कवी आणि गीतकार सफदर हश्मी यांचा जन्म झाला. 1989 मध्ये साहिबाबाद येथे एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यांचा मृत्यू 2 जानेवारी 1989 रोजी झाला. आजच्याच दिवशी 2001 साली हिंद केसरी पैलवान चंबा मुंता यांचं निधन झालं. त्यांनी 1967 व 1968 साली पैलवान चंबा मुंताळ यांनी सलग 2 वर्ष महाराष्ट्र केसरी विजेतेपद पटकावित
दुसरे डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवण्यासोबतच अंतिम लढतीत सलग 3 वर्ष खेळण्याची किमया करून इतिहास रचला होता. आजच्याच दिवशी 1997 साली भारताचे पंतप्रधान HD देवेगौडा यांनी राजीनामा दिला. 2009 साली झिम्बॉम्बेने अधिकृतरित्या झिम्बॉम्बेचे डॉलर हे चलन सोडून दिले. त्याच दिवशी 1932 साली श्रीलंकेचे परराष्ट्रमंत्री तामिळ नेते लक्ष्मण कादिरमगार यांचा जन्म झाला. 1945 साली अमेरिकेचे 32वे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रूझवेल्ट यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 30 जानेवारी 1882 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1961 साली रशियाचे युरी गागारिन अंतराळात भ्रमण करणारे पहिले अंतराळवीर असून त्यांनी 108 मिनिटात पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली होती. आजच्याच दिवशी 2001 साली स्माइलीचे जनक हार्वे बॉल यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 10 जुलै 1921 रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष. हे सत्र म्हणजेच आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 86 98 86 98 80, म्हणजेच 8698 8698 80. आणि हो, सोबतच तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र आमच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा पाहू शकता. त्याकरिता तुम्हाला फक्त आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे स्पेक्ट्रम अकॅडमी. तेव्हा स्पेक्ट्रम अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा दिनविशेष ऐका. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा रेडिओ MPSC गुरु, स्प्रेडिंग द नॉलेज, पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी.